and gentlemen, boys and girls, welcome back to channel all of you. Today थोडा आवाज आ रहा है येणारच कारण आज आहे महाराष्ट्रात दही हंडी जो खूप मोठ्या प्रमाणावर साजरा केला जातो. मी मागच्या वर्षी इकडे होतो, यावर्षी मी इकडे आणि तुम्ही पाहू शकता की किती गर्दी आहे इकडे. आणि ह्यावर्षी काय झालं की आपल्याकडे आहे वाईड लेन्समुळे सगळं कॅप्चर होतं आहे. आता सध्या मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची दहीहंडी जी आहे ठाण्यातील नौपाड्यातील तिकडे मी स्टेजवर मगाशी 2 पक्के येऊन गेली ज्यांनी नवतरांसाठी ट्राय केलं पण त्यांचा सक्सेसफुल झाला नाही. सो आत्ता हे कोणतं पथक आहे कोकणकर गोविंदा पथक जे आता नवतरांसाठी ट्राय करणार आहेत. मी आजचा ब्लॉग एकदम सिम्पल ठेवणार आहे, थोडं पुढे जाणार आहे. मागच्या वर्षी मेन आकर्षण किंवा मेन ब्लॉग करण्याचा मुद्दा माझा जो आहे जो जय जवान गोविंदा पथक जोगेश्वरीसाठी. चला सुरू करूयात. ओके, तर आता आपण पाहूयात शिवसाई गोविंदा पथक बोरीवली ज्यांचे थर मी गेले 5 ते 6 वर्ष बघतोय आणि गेल्या 2 वर्षापासून ते माझे फेवरेट आहेत. म्हणजे जय जवाननंतर शिवसाई माझे फेवरेट आहेत. माझ्या चॅनलवर पण त्यांच्या दर प्रत्येक 2 वर्षीच्या 2 व्हिडिओज आहेत. याही वर्षी मी त्यांचा व्हिडिओ एक्सक्लुसिव्हली शूट करतो आणि माझ्या चॅनलवर मी तो टाकणार. सो शिवसाई ऑल द बेस्ट. चला एक नंबर.
खूप सुंदर प्रयत्न. कडक शास्त्रांची सलामी. अतिशय सुंदर आणि विलोभनीय असं प्रदर्शन. फिरते मनोरे, चक्री दहीहंडी असं याचं वर्णन करण्यात येतं या साहसी खेळात. हे गोविंद पथक आहे, मोरेश्वर महिला गोविंद पथक. शाबाश मास्ता, बहुत अच्छे. तुमची शक्ती ही स्त्री शक्ती आहे. तुमच्याकडून आम्हाला सगळ्यांना प्रेरणा मिळते. अतिशय सुंदर आणि यशस्वी प्रयत्न. सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या या महिला गोविंद पथकासाठी. चला. सुंदर यशस्वी प्रयत्न. अभिनंदन हिंदू एकता. ज्या नियोजन पद्धतीने तुम्ही चढले त्याच नियोजनाने तुम्ही खाली येत आहे. अतिशय सुंदर. शाबाश. बात है. नियोजनबद्ध पद्धतीने क्या बात है, क्या बात है. ओम साई करतात. वा, 7वा तर लागलेला आहे आणि 8वा तर लागलेला आहे. पहिली दहीहंडी यावेळी शिवसाई शिवसाई मंडळासाठी पटापट 3 वेळा 9 मला असं वाटतं की आमच्या सुशांतचं मी विटावकर हे गोविंद पथक उभं राहत आहे. जोरदार.